Hello student, in this video we will see the systematics of living organism. In previous lecture we have seen the systematic definition, classification, taxonomy, then the types of classification, three types classification we have seen: artificially, naturally and phylogenetic classification, and last point is the three domains of life. Now in this video we will see the next point, that is a chemotaxonomy. chemotaxonomy म्हटल्यानंतर काय आहे तर केमो म्हणजे सगळ्याला माहिती आहे, केमो म्हणजे केमिकल, राईट. केमोचा अर्थ काय तर केमिकल आहे. आता टॅक्झोनॉमी म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे की टॅक्झोनॉमी या शब्दाचा अर्थ काय की क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणतो आपण. म्हणजे काय तर आपल्याला इथं लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं क्लासिफिकेशन करायचं, पण कोणत्या बेसिसवर करायचं? बाय युजिंग द केमिकल कंपाऊंड. each and every organisms they consist of the chemical compounds, means their body is made up of some chemical compounds. On the basis of these chemical compounds we can classify the living organism. Here first point about the chemotaxonomy, on the basis of chemical compound. On the basis of chemical compound, chemical compound म्हणजे काय तर अशी कंपाऊंड की ज्याच्यापासून किती ऑर्गॅनिझमची बॉडी तयार झालेली आहे, त्याला काय म्हटलेलं आहे? केमोटॅक्झोनॉमी म्हटलेलं आहे. ओके, म्हणजे केमिकल कॉन्स्टिट्यूट असतात प्रत्येक ऑर्गॅनिझम मध्ये, केमिकल कॉन्स्टिट्यूट असतात, त्याच्याशिवाय ऑर्गॅनिझमची बॉडीज तयार होणार नाही. मग आपण जर फॉर एक्झाम्पल जर घेतलं, आपण इथं एक्झाम्पल जर घेतलं आपण, तर एक्झाम्पलमध्ये आपल्याला माहिती आहे की ॲर्चिया आणि प्रोकॅरियोट. ॲर्चिया एक ग्रुप आहे आणि दुसरा ग्रुप कोणता आहे? प्रोकॅरियोट म्हणतो आपण. काय म्हणतो? प्रोकॅरियोट म्हणतो. ॲर्चिया आणि प्रोकॅरियोट. तर इथं काय सांगितलं होतं आपण की या दोन ग्रुपमध्ये जे काय ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांच्या सेल वॉलबद्दल आपण बोलणार आहोत की सेल वॉल जी प्रेझेंट आहे ती ॲर्चियामध्ये पण प्रेझेंट आहे आणि प्रोकॅरियोटमध्ये सुद्धा प्रेझेंट आहे. तर मग बेसिकली ते सेल वॉलचं कंपोजिशन काय आहे, सेल वॉलचं कंपोजिशन काय ते माहिती असणं गरजेचं आहे आपल्याला. ओके, मग इथं जर पाहिलं आपण ह्या ॲर्चिया ग्रुपमध्ये जे ऑर्गॅनिझम्स असतात त्या ऑर्गॅनिझम्समध्ये जर सेल वॉल जर पाहिले तर कसे असते? विदाऊट पेप्टिडोग्लायकेन. पेप्टिडोग्लायकेन, विदाऊट पेप्टिडोग्लायकेन आहे. प्रोकॅरियोटमध्ये जर विचार केला आपण तर तिथं काय सांगणार आपण? विथ पेप्टिडोग्लायकेन. मग आता प्रश्न असा पडतो, तो व्हॉट इज द पेप्टिडोग्लायकेन? पेप्टिडोग्लायकेन इट इज द केमिकल कंपाऊंड. हा जो आहे हा एक केमिकल कंपाऊंड आहे आणि तो केमिकल कंपाऊंड प्रोकॅरियोटमध्ये प्रेझेंट आहे आणि ॲर्चियामध्ये तो ॲब्सेंट आहे. म्हणजे या बेसिसवर काय केलं आपण की दोन ग्रुप पाडलेत, दोन ऑर्गॅनिझमचं क्लासिफिकेशन केलं की एक ग्रुप झाला ॲर्चियाचा आणि दुसरा झाला प्रोकॅरियोट्स. ओके, वन मोर एक्झाम्पल वी कॅन ऑल्सो टेक द किंगडम फंगाय and kingdom plant. Here is also the cell wall present. Cell wall present. In that the fungi that organisms, their cell wall is made up of the chitin polysaccharide. Chitin, it is one of the chemical compound. From that chemical compound the cell wall of fungi is made up of. About the plant, their cell wall is made up of the cellulose. Cellulose is another type of polysaccharide. It is a chemical compound. म्हणजे हे केमिकल कंपाऊंडवर काय केलेलं आहे तर इथं क्लासिफिकेशन केलेलं आहे. दिस इज द केमोटॅक्झोनॉमी. मग केमोटॅक्झोनॉमी म्हणजे काय प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे? व्हॉट इज केमोटॅक्झोनॉमी? केमोटॅक्झोनॉमी इट इज बेस्ड ऑन द केमिकल कॉन्स्टिट्यूट ऑफ द ऑर्गॅनिझम फर्स्ट थिंग and give their example. In that example Archaea is group and prokaryote group. In Archaea the cell wall is without peptidoglycan, cell wall of prokaryote with peptidoglycan. Another one more example, that is fungi having cell wall that is made up of chitin, plant having cell wall that is made up of cellulose. Means this is the two different chemical compound they present in that organisms. So that is the chemotaxonomy. It is one of the type of classification.
for used to the classify the living organism. Now another one more type of taxonomy. Here for you there is only the just definition, what is the meaning of that taxonomy, not given in the detail. Next one is the numerical taxonomy. Numerical taxonomy. Numerical means number of characters. Number of characters here are the measured. On the basis of that character, classification of living organism can be done. Now, numerical taxonomy, that is based on the quantification of character, means measuring the character. We can measure the character and develops an algorithm for classification. Algorithm for classification means, first point here, based on quantification of characters and develops algorithm algorithm means by using the some numerical values, for classification. They are fixed, they are definite. Formulas for classification or values we are taking, they are a definite value. That is the numerical taxonomy. Now what is the aim of this taxonomy? Now this taxonomy is useful to create one of the classification of living organism, which is a cluster form. म्हणजे ग्रुपमध्ये ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट्स आहेत, एक ग्रुप आहे, एक बंच आहे ऑर्गॅनिझम्स, आणि त्याचं क्लासिफिकेशन जर करायचं झालं आपल्याला तर या न्यूमरिकल टॅक्झॉनॉमीचा यूज केला जात असतो विदाऊट मोर सब्जेक्टिव्ह. म्हणजे सब्जेक्टिव्हचा अर्थ काय की इथं सविस्तर डिटेलमध्ये न सांगता काही न्यूमरिकल कॅरेक्टर्सद्वारे आपण काय करू शकतो की ऑर्गॅनिझमचं क्लासिफिकेशन करू शकतो. नाउ दिस सच अ इम्पॉर्टंट क्लासिफिकेशन वॉज प्रपोज्ड बाय टू सायंटिस्ट अँड देअर सायंटिस्ट नेम्स आर द Sokol and Smith. Sokol and Smith. These two scientists proposed the numerical taxonomy in 1963. In 1963, this is the numerical taxonomy. Chemotaxonomy and numerical taxonomy. Next one point is the cladogram. Cladogram is also useful for the classification purpose. Cladogram. Clado means branching. Now cladogram, it is the typical branching pattern. It is a typical branching pattern. आता cladogram मध्ये काय सांगणार आहेत आपण की इथं काय केलं जातं की ब्रँचिंग पॅटर्नद्वारे किंवा आपण त्याला म्हणतो बाय द युजिंग द ट्री डायग्राम. इट इज अ टिपिकल ब्रँचिंग पॅटर्न. व्हॉट इज द क्लायडोग्राम? क्लायडोग्राम, इट इज द टिपिकल ब्रँचिंग पॅटर्न फॉर क्लासिफिकेशन. ब्रँचिंग पॅटर्न. नाउ हियर इज द एक्झाम्पल ऑफ क्लायडोग्राम इज, already we know that example, there are three domains of life. Three domains of life. Already we know the three domains of life, that are the archaea, bacteria and eukarya, or we call it prokarya. Now suppose this is the origin. Firstly, evolution of the archaea, second goes and third one. Second one is the prokaryote and third one is the eukaryote. This is the diagram. This is the cladogram diagram. This cladogram diagram for the three domains of life. Now this is very simple method. We can comparing the relationship between these two by using this cladogram diagram. We can study the difference between the archaea and prokaryote and eukaryote. Because this archaea, from this archaea these prokaryotes evolve and these prokaryotes eukaryote evolve. म्हणजे काय झालं की archaea सगळ्यात पहिले इव्होल्यूशन झालं, त्याच्यानंतर त्याच्यापासून प्रोकॅरियोट झालं, नंतर यूकॅरियोट. तर यांचं रिलेशनशिप काय आहे? दे कॅन बी स्टडीड बाय युजिंग दिस cladogram. That is the third point of today's lecture. Very simple. Then next
that is the phylogeny. We can also use the phylogeny of organism for the classification of organism. आता फायलोजेनीचा अर्थ काय आहे तर इव्हॉल्युशनरी रिलेशनशिप बिटवीन ऑर्गॅनिझम. दोन ऑर्गॅनिझममध्ये इव्हॉल्युशनचं रिलेशनशिप आहे का नाही त्याच्यावरून आपण क्लासिफिकेशन करू शकतो. म्हणजेच काय सांगत होतं आपण की इव्हॉल्युशनरी रिलेशनशिप ऑफ ऑर्गॅनिझम कॅन बी स्टडीड इन द फायलोजेनी. तर फायलोजेनेटिक क्लासिफिकेशन वेगळा पॉईंट नाही, हा काही वेगळा नाही, दोघांचा अर्थ एकच आहे. फायलोजेनी म्हणजे काय सांगत होतं आपण की फायलोजेनी म्हणजे इव्हॉल्युशनरी रिलेशनशिप ऑफ ऑर्गॅनिझम. Each and every organism they have the relationship what to the evolution, means that organism evolved from pre-existing organism. प्रत्येक ऑर्गॅनिझम कोणत्या ना कोणत्या ऑर्गॅनिझम पासून अस्तित्वात आलेला आहे, त्याला म्हटले जाते इव्हॉल्युशनरी रिलेशनशिप ऑफ ऑर्गॅनिझम. नाउ इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टूल फॉर द क्लासिफिकेशन. Then not only the morphological characters but also the relationship of one group of organism with other groups of life. आता इव्हॉल्युशन फायलोजेनीच्या बाबतीत विचार जर केला आपण तर हिअर इज नॉट अ मॉर्फॉलॉजिकल स्टडी बट वी कॅन ऑल्सो स्टडी द रिलेशनशिप बिटवीन द ग्रुप्स. त्या ग्रुप्समध्ये जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत ते एकमेकांचं रिलेशनशिप सुद्धा आपण या फायलोजेनीमध्ये स्टडी करू शकतो. दॅट इज द इम्पॉर्टंट टूल्स. म्हणजे कसं आहे पहा, मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टर किंवा मॉर्फॉलॉजिकल स्टेटस म्हणजे काय तर एक्सटर्नल कॅरेक्टर ऑफ द ऑर्गॅनिझम. ऑर्गॅनिझमचे जे बाह्य कॅरेक्टर्स असतात, जसे की तुम्हाला सांगितले की एखादं काऊ किंवा बफेलो आहे, एक्सटर्नली तुम्ही ऑब्झर्वेशन करून सांगा तर तुम्ही काय सांगणार की तिथं काय आहेत की एक शेपूट आहे, 4 पाय आहेत त्यांना. त्याच्यानंतर जर कलरबद्दल जर विचारलं तर तुम्ही कलर वेगवेगळं सांगणार. ते झालं त्यांचा एक ग्रुप, पण त्यांच्यामध्ये इव्हॉल्युशनरी रिलेशनशिप काही आहे का हे सुद्धा तुम्ही स्टडी करू शकतात. कशाद्वारे? फायलोजेनीद्वारे. नाउ दिस फायलोजेनी इज व्हेरी इम्पॉर्टंट. वाय? बिकॉज दॅट इज फोकस ऑन सिमिलरिटीज ऑफ देअर मेटाबॉलिकल फंक्शन. इव्हॉल्युशनद्वारे जे काही ऑर्गॅनिझम्स तयार होत असतात त्यांच्यामध्ये सिमिलर मेटाबॉलिक फंक्शन्स आहेत का? जसे की आपल्याला माहिती आहे की मंकी आणि ह्युमन यांचे जर मेटाबॉलिकल फंक्शन जर पाहिले तर सारखे येतं. तर आपण काय म्हणतो की ह्युमनचं इव्हॉल्युशन जे झालं ते कोणापासून झाले? मंकीपासून झाले. का? कारण की त्यांचे मेटाबॉलिकल फंक्शन आपले मेटाबॉलिकल फंक्शन हे कसे असतात तर सिमिलर आहेत. म्हणजे टोटल फोकस जो आहे फायलोजेनीचा दॅट इज बेस्ड ऑन द इव्हॉल्युशनरी रिलेशनशिप ऑफ ऑर्गॅनिझम. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट टू स्टडी द क्लासिफिकेशन. Now their example of phylogeny again 3 domains of life. इथे सुद्धा ते एक्झाम्पल लागू होते. 3 domains of life मध्ये तुम्हाला लक्षात येऊ शकते रिलेशनशिप कसं आहे. ओरिजिन जर पाहिली आपण, ही ओरिजिन आहे म्हणायला लागलो आपण. फर्स्ट ऑर्गॅनिझम जो अर्थवर इव्हॉल्व झाला आहे तो जो ग्रुप आहे त्या ग्रुपला काय म्हटलं? ॲर्चिया म्हटलं. बरोबर आहे. मग या ॲर्चियापासून इव्हॉल्युशन झालं आणि काय तयार झालं? प्रोकॅरियोट तयार झालं. करेक्ट आहे. आणि प्रोकॅरियोट पासून काय तयार झालं तर यूकॅरियोट तयार झालं. हे झाली सिक्वेन्स ऑफ इव्हॉल्युशन ऑफ यूकॅरियोट. मी तुम्हाला काय सांगितलंय की रिलेशनशिप ऑफ ऑर्गॅनिझम मध्ये सांगलं. मग हा ऑर्गॅनिझम जो आहे पहिल्यांदा अस्तित्वाला, या ऑर्गॅनिझमचं इव्हॉल्युशन झालं आणि त्याच्यापासून प्रोकॅरियोट अस्तित्वात आला. ऑर्गॅनिझम्स वेगवेगळे जे आहेत. त्याच्यानंतर यूकॅरियोट म्हणजे प्लांट आणि ॲनिमल्स जे डेव्हलप झाले ते हे कशापासून डेव्हलप झाले आपल्याला कन्सिडर करावं लागत असते तर प्रोकॅरियोटपासून कन्सिडर करावं. दिस इज द बेस्ट एक्झाम्पल्स टू स्टडी द फायलोजेनी. अनदर वन मोर method for classification, that is a DNA barcoding. Now this is the one of the recent technology. We can use the DNA molecule for the classification of living organism. This is the most recent method to study the classification, DNA barcoding. Already all students know that DNA means what? Deoxyribonucleic acid. It is the genetic molecule which can transfer the genetic information from one generation to the another generation. Now this DNA barcoding is used for classification of living organism. And what it is the new method? This is the new method for the identification of any species based on DNA sequence. Means this type of classification is based on DNA sequence.
DNA sequence. Each and every organism having the DNA sequence. On the basis of DNA sequence, we can identify the new organism. Then from which sample we can take that DNA? We can take DNA from cell, we can take DNA from tissue. म्हणजे DNA कशातून घेऊ शकतो तर आपण सेलमधून घेऊ शकतो, टिश्यूमधून घेऊ शकतो. आणि त्या DNAची स्टडी करून तो नवीन ऑर्गॅनिझम आहे का, त्याच्यासारखे दुसरे कोणते ऑर्गॅनिझम्स आहेत का, हे कंपॅरिझन करून आपण त्याचं क्लासिफिकेशन करू शकतो. नाउ आयडेंटिफाईड स्पेसिस आयडेंटिफिकेशन होते फर्स्ट. सेकंड, अंडरस्टँडिंग द इकॉलॉजिकल अँड इव्होल्युशनरी रिलेशनशिप बोथ लिव्हिंग बीइंग्स. जर आपल्याला एखादी नवीन स्पेसिस आढळली, त्याच्यातला आपण DNA काढून घेतला, तर ती स्पेसिस कोणत्या वातावरणामध्ये राहत होते, कशापासून इव्होल्युशन झालेलं आहे, इकॉलॉजिकल फीचर्स कोणते आहेत, हे सगळे आपण DNAच्या बेसिसवर स्टडी करू शकतो. तर ही प्रोसेस कशी आहे, तर 2 स्टेप्स आहेत या प्रोसेसमध्ये DNA बारकोडिंगची. फर्स्ट प्रोसेस काय असणार आहे, कलेक्टिंग DNA बारकोड डाटा ऑफ नोन स्पेसिस. म्हणजे इथं प्रोसेसमध्ये काय सांगितलं आपण की फर्स्ट प्रोसेस काय करू, कलेक्टिंग DNA बारकोड ऑफ नोन स्पेसिस. ज्या स्पेसिसची आपल्याला DNA सिक्वेन्स माहिती आहे, ती सिक्वेन्स आपण काय करायला होतं, पहिले कलेक्ट करायला. DNA बारकोड म्हणजेच काय, तर DNA सिक्वेन्स ऑफ नोन स्पेसिस. जसे की आजच्या कंडिशनला आपल्याला माहिती आहे की रॅट जे ॲनिमल आहे, त्या ॲनिमलचे DNA सिक्वेन्स नियर अबाउट 100% माहिती आहे. तर पहा ना, एक्सपेरिमेंट करत असताना सगळ्यात पहिले काय केलं जाते की रॅटवरच एक्सपेरिमेंट केलं जाते. एखादा अँटीबायोटिक शोधण्यात आलं नवीन, किंवा जसं की आता कोविड-19साठी व्हॅक्सिनचा रिसर्च चालू आहे, तर हे व्हॅक्सिन तयार केल्यानंतर फर्स्ट टाईम ते जे व्हॅक्सिन आहे रॅट ह्या ॲनिमलला दिले जात असते. कारण की त्याच्यामधले DNA आणि ह्युमन बिईंगमधले DNA सिक्वेन्स जर पाहिली तर मोस्ट ऑफ द मॅचिंग आहे. म्हणजे ॲनिमल्स यूज केले जात असतात एक्सपेरिमेंटसाठी, आणि ते बी आपले मिळते जुळते ॲनिमल्स का करत असतात, कारण की DNA सिक्वेन्स मॅच असल्यामुळे ते तिथं लागू होतं आहे का नाही, डायरेक्टली ह्युमन बिईंगला दिल्या जात नाही. तसं दुसरं एक DNA सिक्वेन्स माहिती असणारं जे प्लांट आहे, प्लांटबद्दल सांगायला तुम्ही अरॅबिडेसिस थॅलेनिया. Now this is another plants. The DNA sequence of these plants are known. Arabidopsis thaliana एक प्लांट आहे. आपण काय सगळ्या प्लांटचे DNA काढून स्टडी करत नाहीत, फक्त आपण कोणत्या Arabidopsis thaliana या प्लांटमधूनच काय केलं की DNA आयसोलेट केलं आणि त्याची सिक्वेन्स स्टडी केलेली आहे. ते टोटल सिक्वेन्स माहिती आहे सध्याच्याला. मग त्याच्यावरून बाकीच्या प्लांटचे DNA कशा पद्धतीनं एक्सप्रेस होत असतात, त्याचं स्ट्रक्चर कसं असतं हे माहिती करून घेत असतो. तर पहिली स्टेप कोणती लक्षात ठेवा, कलेक्टिंग DNA बारकोड ऑफ नोन स्पेसिस. ओके. आता सेकंड स्टेप सगळ्यात महत्त्वाची आहे की आपल्याला नवीन स्पेसिसमध्ये DNA मिळाला सपोज, मॅचिंग द बारकोड सिक्वेन्स ऑफ अननोन सॅम्पल. मग आपण काय करायला लागलो की नोन सिक्वेन्स काय करायला लागलो तर मॅचिंग ऑफ DNA बारकोड और DNA सिक्वेन्स टू अननोन सॅम्पल. अननोन सॅम्पल म्हणजे असं सॅम्पल की ज्या स्पेसिसचा आपल्याला DNA माहिती नाही. मग त्याच्यासोबत काय करतो आपण की मॅच करून पाहायला लागलो की हे अननोन सॅम्पल आहे किंवा अननोन स्पेसिस आहे, याच्यामधला DNA आणि जे आपल्याला माहिती आहे त्याच्यामधला DNA, हे दोघांची मॅचिंग करून पाहत असतो. तर आणि मॅचिंग केल्यानंतर त्याच्यात जर मिळते जुळते जर मिळाले तर आपण सांगणार की ती सिक्वेन्स ॲज इट इज याच्यात प्रेझेंट आहे. जसं की तुम्हाला इथं मी थोडक्यात समजून सांगतो की कशा पद्धतीनं DNA बारकोडिंग मॅच केलं जाते. सपोज हा इथं काय सांगायलो मी की नोन DNA सिक्वेन्स आहे, इथं नोन आहे आणि इकडं अननोन आहे. हे एगारो जेल मटेरियल असते. नोन DNA सिक्वेन्स, अननोन DNA सिक्वेन्स. आता नोन DNA सिक्वेन्स म्हणजे काय, त्याच्यावरची सिक्वेन्स माहिती आहे, आपण सांगितलं की हे असे बँड आहे त्याच्यावर सपोज, आणि अननोन DNA त्याच्या बाजूला आपण आयसोलेट केलं आहे, सेपरेट केलेलं आहे, आणि त्याच्यावरची सिक्वेन्स जर पाहिली आपण अशी, तर काय व्हायला लागले की हे जे सुरुवातीचे बँड जे आहेत हे काय झाले तर मॅच झाले. तर म्हणजे इथपर्यंत DNA सिक्वेन्स जर पाहिला तर तो कसा आहे तर सिमिलर ह्याच्यामध्ये आहे, आणि इथं जर पाहिला तर इथं एक सिमिलर आहे. म्हणजे फक्त इथं सिक्वेन्स काय आहे की वेगळी राहणार. म्हणजे ही अननोन जी स्पेसिस आहे ती किती प्रमाणामध्ये मॅच व्हायला लागली तर फक्त 4 बँड मॅच व्हायला, तर म्हणजे फक्त 40% मॅच व्हायला लागली आपण असं म्हणू शकतो. तर म्हणजे 60% काय तर इथं डिसिमिलरिटीज आहे. दॅट इज युजफुल फॉर द क्लासिफिकेशन. नाउ द DNA बारकोडिंग हॅविंग द नंबर ऑफ ॲप्लिकेशन रिसेंटली, नंबर ऑफ ॲप्लिकेशन्स ऑफ DNA बारकोडिंग दॅट विल टेल यू.
फर्स्ट, प्रोटेक्शन ऑफ इंडेंजर्ड प्लांट अँड ॲनिमल स्पेसीज. जे प्लांट आणि जे ॲनिमल इंडेंजर्ड झोनमध्ये गेलेले आहेत. इंडेंजर्ड झोन म्हणजे काय, तर त्यांचं अस्तित्व नष्ट होत आलेलं आहे. मग असे भरपूर प्लांट्स आणि ॲनिमल्स आहेत की ज्यांचं अस्तित्व नष्ट होत आलेलं आहे. मग यांचं अस्तित्व नष्ट होत आहे ते आपल्याला टिकून ठेवायचे आहेत. तर ते आपण प्लांट ॲनिमल टिकून कसे ठेवायचे, तर त्यांचं DNA सिक्वेन्स अगोदर माहिती करून घेणं गरजेचं आहे. त्यांचं प्रिझर्वेशन करणं गरजेचं असतं. मग सेकंड सांगितलं प्रिझर्वेशन ऑफ नॅचरल रिसोर्सेस. ॲप्लिकेशन कोणाचे ॲप्लिकेशन आहे, तर DNA बारकोडिंगचे ॲप्लिकेशन्स आहे. फर्स्ट ॲप्लिकेशन काय सांगितलं मी तुम्हाला, टेल मी. प्रोटेक्शन ऑफ इंडेंजर्ड प्लांट स्पेसीज और ॲनिमल स्पेसीज. प्रोटेक्शन ऑफ इंडेंजर्ड प्लांट स्पेसीज और what animal species. सेकंड, प्रिझर्वेशन ऑफ नॅचरल रिसोर्सेस. जे नॅचरल रिसोर्सेस आहेत जसे की फॉरेस्ट आहे, त्याच्यानंतर वॉटर आहे, तर हे जे नॅचरल रिसोर्सेस आहेत हे आपल्याला प्रिझर्व करून ठेवायचे, टिकून ठेवायचे. मग टिकून ठेवण्यासाठी काय करावं लागतंय की फॉरेस्टमध्ये ॲनिमल्स, प्लांट्स पाहिजेत, ग्रासेस पाहिजेत, इन्सेक्ट्स पाहिजेत. तर हे सगळे काय करायचे की ते नेचरमध्ये प्रिझर्व राहिले पाहिजेत. आयडेंटिफाय द डिसीज वेक्टर. आयडेंटिफाईंग डिसीज वेक्टर म्हणजे काय, वेक्टर म्हणजे द ऑर्गॅनिझम्स विच कॅरी द अदर हार्मफुल पॅथोजन लाईक अ मॉस्किटो. मलेरिया जो डिसीज होता असतो तो कशामुळे व्हायला लागला, तर एका मॉस्किटोमुळे होतो. त्या मॉस्किटोचं नाव तुम्हाला माहिती आहे, ॲनोफिलस मॉस्किटो आहे. म्हणजे तो ॲनोफिलस मॉस्किटो काय झाला की मलेरियाचे जे काही प्रोटोझोआ आहे तर प्लाझ्मोडियम व्हायरस त्याला कॅरी करत असतो. मग मॉस्किटो झाला कॅरियर. मॉस्किटोला म्हणाल तर आपण वेक्टर म्हणाल होतं. मग तसे वेक्टर आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. टू आयडेंटिफाईंग डिसीज वेक्टर म्हणजे अशा वेक्टर पासून काय होत असतात तर डिसीज होतात. दुसरं एक आहे क्युलेक्स नावाचं मॉस्किटो आहे. क्युलेक्समुळे काय होतं की जे हत्ती रोग जे म्हणतो आपण एलिफेंटेसिस म्हणतो ते क्युलेक्स मॉस्किटोमुळे होत असतो. मग म्हणजे हे मॉस्किटो जे आहेत ते काय तर वेक्टर आहेत की ज्याच्यामुळे की डिसीज हा ट्रान्समिट व्हायला आहे. तर ते वेक्टरचं आयडेंटिफिकेशन करण्यासाठी त्याच्यातली DNA सिक्वेन्स माहिती असणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर आयडेंटिफिकेशन ऑफ मेडिसिनल प्लांट्स. फोर्थ, मेडिसिनल प्लांट्स जे असतात आयुर्वेदिकमध्ये त्या प्लांटचं आयडेंटिफिकेशन होणं गरजेचं आहे. टू ट्रीट द नंबर ऑफ डिसीजेस. आयडेंटिफिकेशन ऑफ मेडिसिनल प्लांट्स. दीज आर इम्पॉर्टंट ॲप्लिकेशन्स ऑफ द DNA बार कोडिंग. म्हणजे आपण DNAचा जर शोध लावला आणि DNAची सिक्वेन्स जर माहिती करून घेतली, वी कॅन एबल टू ट्रीट द नंबर ऑफ जेनेटिक डिसीज. जे काय जेनेटिक डिसऑर्डर्स आहेत, क्रोमोझोमल डिसऑर्डर्स आहेत, हे डिसऑर्डर्स आपण क्युअर करू शकतो इफ वी नो द DNA sequence. That is about the DNA bar coding. Okay, thank you.